आज मी तुम्हाला छान खमंग टेस्टी चवदार आणि झणझणीत असं डाळीचं बेसन करून दाखवणार आहे. म्हणजे नॉर्मल बेसन पीठ आपण करतो बघा, पिठलं झुणका वगैरे, त्याच्यापेक्षा हे इतकं छान टेस्टी मोकळं सुटसुटीत असं हे डाळीपासून, चण्याच्या डाळीपासून हे बेसन तयार होतं, म्हणजेच पिठलं तयार होतं. तर खूप सिंपल प्रोसेस आहे, पण खायला खूप चवदार लागतं. तिकडे बघू शकता. आपण बघूया याला लागणारे साहित्य, बनवायची कृती. इकडे मी चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ ही भिजत ठेवली होती 2-3 तास. चांगली भिजून घ्यायची, म्हणजे जेणेकरून कसं आपलं जे पिठलं आहे, बेसन पीठ आहे, चांगलं मोकळं सुटसुटीत होतं बेसन आपलं हे डाळीचं. तर आता हे सगळं स्वच्छ पाणी, आपलं डाळीचं पाणी काढून घेतलं आहे. 2-3 वेळा डाळ स्वच्छ धुवून घेतली. हे थोडीशी डाळ मी काढून घेते, कारण की भरपूर डाळ भिजवण्यात आली आहे. आता एवढ्या डाळीचं आपल्याला मस्त मोकळं सुटसुटीत असं खमंग टेस्टी अशी ही आपण डाळीचं बेसन बनवणार आहोत. त्यासाठी हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 बॅचमध्ये आपण हे डाळीचं वाटण करायचं. न पाणी टाकता हे असं जाडसर वाटण करायचं. त्याच्यामध्ये 2-4 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि 2-4 हिरव्या मिरच्या कमी तिखटवाल्या आहेत आणि झणझणीत करायचे मस्तपैकी. तर लसूण, हिरवी मिरची आणि चण्याची डाळ ही मी अशी जाडसर वाटून घेतली. म्हणजे जशी आपण वडे वगैरे बनवण्यासाठी डाळ वाटतो ना, अगदी तशीच वाटायची. थोडीशी डाळ याच्यामध्ये अख्खी राहिली तर खूप चांगलं वाटतं खाता वेळेस. तर थोडीशी डाळ मी इथे अख्खी ठेवलेली आहे, म्हणजे जास्त बारीक वाटण नाही केलं. आता हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेते. हा पहिला बॅच जो आपण वाटून घेतला आहे डाळीचा, तो याच्यामध्ये आपण काढून घेऊया. खूप टेस्टी खमंग इतकं भारी हे डाळ बेसन लागतं ना, मस्त होतं. आपण नॉर्मली तर पिठलं बेसन वगैरे करतो, झुणका वगैरे, पण हे डाळीचं बेसन ना, चण्याच्या डाळीचं इतकं भारी टेस्टी लागतं ना. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा जर आत्तापर्यंत केलं नसेल. हे बघू शकता. आता उरलेली डाळसुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि परत एकदा याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकून घेते. हे बघा, कारण लसणाचा खूप महत्त्वाचा भाग आहे. लसणाबिना ह्या डाळीच्या बेसनला अजिबात चव येणार नाही, म्हणून लसूण चांगला वापरा. तर पुन्हा एकदा मी 2-4 हिरव्या मिरच्या छोट्या छोट्या टाकल्यात आणि या कमी तिखटवाल्यात, जास्त काही स्पायसी नाहीत. त्यानंतर थोडासा जिरे टाकणार आहे मी इथं. शेवटच्या बॅचमध्ये टाकायचं होतं, म्हणून मी सुरुवातीला नाही टाकली. ते मी जिरे टाकून घेतले. जिऱ्याचा फ्लेवरसुद्धा ह्या डाळीच्या बेसनाला खूप महत्त्वाचा आहे. आता हे वाटून घेतले, बघू शकता. मस्त जाडसर असं वाटण झालेलं आहे. हे 1-2 हिरव्या मिरच्याचे तुकडे राहिलेत, ते काढून घेतलेले आहेत. हे बघू शकता. मस्त एवढं वाटण आपलं डाळीचं तयार झालं आहे. खमंग असं लसूण मिरची टाकून आपण ही डाळ वाटून घेतलीत. 2 मोठे कांदे चिरून घेतलेत. कांदेसुद्धा चांगले वापर करा, म्हणजे 2-2.5 कांदे तरी मोठे चिरून घ्या बारीक. आता इथे मी ही लोखंडाची कढई वापरते. नॉर्मली माझी रेसिपी जी असतात, म्हणजे भाज्या नॉनस्टिकी पॅनमध्ये करते, पण हे जे डाळीचं बेसन आहे ना, हे लोखंडाच्या कढईमध्ये केलं ना, याची चव पण चांगली लागते आणि मस्त होतं. म्हणून मी कधी पण हे बेसन करायचं ठरलं तर मी हे लोखंडाच्या कढईमध्येच करते. आम्ही काळा मसाला, अख्खा गरम मसाला वगैरे मसाला भाजून जे वाटण आपण करतो ना, ते याच्यामध्येच करते, ह्याच कढईचा वापर करते. त्याच्यामध्ये मी थोडेसे कढीपत्त्याचे पानं आणि थोडेसे जिरे टाकलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला जो कांदा आपण घेतलेला आहे, तो याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडंसं तडतडून झालं, तेल गरम झालं की आपण बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये टाकून घ्यायचा. टमाटे वगैरे काही गरज लागत नाही याच्यामध्ये. खूप सिंपल आणि मस्त असं चवदार हे स्वादिष्ट हे डाळी बेसन तयार होतं. आता हे सर्व कांदे जे आपण कट करून घेतलेत बारीक चिरून, ते आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचेत. हे बघू शकता. व्यवस्थित असं बारीक कट करून घ्यायचं आहे आणि जिऱ्यासोबत थोडंसं हे परतून घ्यायचं गरम तेलामध्ये. ह्या बेसनाची एक विशेषता आहे की ह्या बेसनाला नॉर्मल पिठल्यापेक्षा, नॉर्मल झुणक्यापेक्षा ह्याला तेलाचा वापर थोडासा जास्त लागतो, कारण ही डाळ जी आपली कच्ची असते त्याला थोडंसं शिजायला थोडा वेळ लागतो आणि त्यामुळं तेल टाकलं की सुटसुटीत होतं बेसन. आता कांदा जो परतून घेते त्याच्यामध्ये मी 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, इथे चवीनुसार मीठसुद्धा ह्या स्टेजवर टाकायचे, कारण डाळ जे वाटण केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण मीठ वगैरे टाकलेलं नाही आहे. आणि डाळीचं वाटण टाकल्याच्या नंतर जर तुम्ही मीठ टाकलं तर मग अजिबात चव लागणार नाही, म्हणजे मिठाची कोटिंग जी आहे ती चांगली होणार नाही. त्यामुळे इकडेच मीठ टाकून घ्यायचं. हळद, मीठ आणि गरम मसाला कांदा ज्यावेळेस आपण परतून घेतो ना, त्याच वेळेस. हे बघा, चांगलं परतून घ्यायचं. थोडंसं मंद गॅसवर ह्याला परतून घ्यायचं आहे.
हे असं मिक्स करत राहायचं. खूप छान हे पिठलं तयार होतं. मोकळं सुटसुटीत डाळीचं बेसन हे तयार होतं. तर मला खायचा मूड झाला तर मी आज हे बनवलेलं आहे. तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करते. आवडलं तर नक्की एकदा ट्राय करून बघा. याची चव घेऊन बघा, खूप भारी आहे. नेहमी तुम्हाला करू वाटेल इतकं स्वादिष्ट हे डाळीचं बेसन तयार होतं. आता हे सगळं व्यवस्थित आपण ही डाळ वाटून घेतली आहे. लसूण, मिरची, चण्याची डाळ जी वाटून घेतली ती हे कांद्या तेलामध्ये चांगली एकजीव करून घ्यायची. आता आपण कांद्या तेलामध्ये हळद, मीठ, मसाला टाकलेला आहे. त्यामुळे ही जी कोटिंग होते कट टू कट ह्या डाळीला आपले सगळे मसाल्याची बरोबर कोटिंग होत चाललेली आहे. हे बघू शकता. मंद गॅसवरच ही प्रोसेस करायची. आता ही लोखंडाची कढाई असल्यामुळं थोडंसं जे बेसन आहे पिठलं ते थोडंसं चिटकलं जाऊ शकतं, म्हणून इकडे तेल टाकत राहायचं. थोडंसं तेल टाकत राहायचं म्हणजे चिटकणार नाही आणि मोकळं सुटसुटीत हे डाळीचं बेसन आपलं तयार होत राहतं. आता त्याला झाकण ठेवायचं, वेळ द्यायचा मंद आचेवर. हे बघा, आता काहीच इथं ॲड करायची आपल्याला आवश्यकता नाही आहे. लागलं तर थोडं तेल टाकायचं. छोट्या चमच्याच्या सहाय्याने याच्यावर तेल टाकत राहायचं. हे बघू शकता. आता हे थोडा वेळ झाला की बघू शकता मस्त डाळ जी आहे ना आपली शिजत चाललेली आहे गरम वाफेवर. आणि घट अशी ही थिक डाळ तयार होते शिजून. याचं टेक्स्चर बघा तुम्ही बदलत चालला आहे आणि मोकळं सुटसुटीत हे आपलं डाळीचं बेसन तयार होत आहे. इतकं खमंग टेस्टी हे डाळीचं बेसन लागतं ना. मला तर ते झुणका वगैरे पिठलं वगैरे त्यापेक्षा ना हे डाळीचं बेसन इतकं आवडतं ना. म्हणजे नेहमी मला असं करू वाटतं भाकरीसोबत. इतके भारी छान चव लागते ना. हे बघा 5च मिनटात हे पिठलं हे आपलं डाळीचं झुणका तयार होतो गरमागरम भाकरीसोबत खायला. बघा कसं मोकळा सुटसुटीत असं हे डाळीचं बेसन झाले. पूर्णपणे आपली ही जी डाळ वाटून घेतली ती व्यवस्थित शिजून निघलेली आहे. आणि थोडं याच्यामध्ये मी तेल टाकत राहिले त्यामुळं हे सुटसुटीत झाले. अजिबात असं पिचपिच नाही झालं आहे. मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. हे जरा वेगळ्या पद्धतीचं हे बेसन आहे. मला वाटतं केलेलं असेल नाही तुम्ही लोकांनी, पण नसेल केलं तर नक्की एकदा ट्राय करा. आता मी रोटी घेते गरमागरम. जस्ट चपात्या मी म्हणजे रोट्या केल्याच होत्या तर त्यासोबत हे आता डाळ बेसन घेते, कारण मला तर राहत नाही. आता मी खाऊन घेणार आहे. पण ह्या डाळ बेसनासोबत ना ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी अप्रतिम लागते. इतकी भारी खातावेळी चव लागते. सोबत कांद्याची पात, लोणचाची फोड घेतली ना एकदम परफेक्ट आणि हेल्दी तुमचा हा जेवण लंच डिनर होऊ शकतं. हे बघू शकता इतकं मोकळं सुटसुटीत गरमागरम असं हे गावाकडनं असे भरपूर ठिकाणी दिवसातून ना मी हप्त्यातून 2-3 वेळा तरी हे बेसन केलं जातं, खाल्लं जातं. खूप चांगलं आहे, शरीरासाठी पण खूप हेल्दी आहे. तर नक्की ट्राय करा आणि एकदा याचा आस्वाद घेऊन बघा, तुम्हाला भरपूर आवडेल. हे डाळीचं बेसन, डाळ वाटून बेसन केलेलं. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? चला मी थोडंसं टेस्ट करून बघते. हे असं गरमागरम रोटी पोळीसोबत ते हे असं खाऊन बघितलं आहे. आणि खरंच तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही याची टेस्ट करताना त्यावेळेस तुम्ही स्वतःची तारीफ करताना इतकी भारी चव लागते. मस्त मेल्ट होतं छान. सोबत थोडीशी डाळसुद्धा लागते खाता वेळेस. ते खूपच भारी वाटतं. तर नक्की ट्राय करा. एकदा आवडला असेल तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. स्वस्त राहा, मस्त राहा आणि काळजी घ्या.